पॉवर प्लेचं 200 शॉट सारखं बाहेर तर 700 गोलंदाज 9 खेळाडू 30 शॉट सर्कलमध्ये असताना वळूया माझ्याकडे या ठिकाणी कालपेक्षा चेंडू खेळण्याचा प्रयत्न केला. निश्चित चेंडू जातो मिडऑफ क्षेत्रामध्ये शेतशी चेंडू जेपर्यंत एक धावेचं आणखी एक योगदान मिळते. एक धाव संघाला आणि एक धावेच्या माध्यमातून अर्थात एकूण धावसंख्या धावतो 2 हर्षद खेळतो व्यक्ती एका धावसंख्येवर आणि युगल त्याला साथ देतोय अर्थात एका धावेने. सुधीर पाटील यांना विनंती आपण या आमच्या स्टेजवर दरम्यान वळूया मैदानाकडे पुढच्या चेंडूसाठी. यावेळी मात्र बॅटच्या पडे चेंडू गेला. चेंडूला जबरदस्त टायमिंग शॉट आपण कव्हर पॉईंटला चेंडू जातोय. शेतीचे चेंडू पण चेंडू मात्र येतोय सीमा पार आणि हा सुरेख फटका चौकार. सुधीर पाटील जे इंजिनियर आहेत त्यांना विनंती आहे की या आमच्या अतिथी कक्षामध्ये आपण तर यावेळी मात्र चेंडू गोलंदाजच्या विरोधाच्या दिशेने बाजून खेळण्याचा प्रयत्न केला. क्षेत्रक्षक चेंडू येतोय तोपर्यंत आणखी एक धाव आणि या एका धावेच्या माध्यमातून ताकई संघाची धावसंख्या दाखल तब्बल येते 7 धावा. युगल याची वैयक्तिक धावसंख्या एक चौकाच्या माध्यमातून तब्बल 6 आणि हर्षद खेळतो वैयक्तिक 1 या धावसंख्येवर. पहिली उपांत्य फेरीची लढत आपण पाहत आहे. सेमीफायनल सामना बीड विरुद्ध ताकई या 2 बलाढ्य संघामध्ये. गोलंदाज ऋषी पुढचा चेंडू निश्चित बॅट कटली आपण पाहू शकता. चेंडू गेला शॉट फेरमॅनला चांगलं क्षेत्ररक्षण गोलच्या दिशेने चेंडू फेकी होते आणि त्या ठिकाणी मात्र धावांचं कोणतंही योगदान नाही आहे आणि अशा प्रकारे एकूण धावफलक आपण नजर टाकली तर पहिल्या षटकाची खेळ समाप्त झाली आणि पहिल्या षटकाची समाप्तीनंतर ताकई संघाची धावसंख्या धावफलक येते ती तब्बल 7. षटक गोलंदाज ऋषी करुणेचं चांगले षटक मांडल. 1 षटक 0 धाव 7 धावा आणि सफलता मात्र कोणती नाही आहे. परदेशाच्या सामने आपण पाहिला गेली 3 रात्र सुंदर योगदान आमच्या प्रेक्षकांनी दिले. त्या सर्व लाडक्या प्रेक्षकांचा आपण निश्चित हार्दिक आभार व्यक्त करूया. कारण प्रवीणजी लक्ष्मण पाटील पुरस्कृत जीवनमान मित्रमंडळ चिंचवली आयोजित सरपंच चषक 2018 चा अगदी शेवटचे क्षण आपण या ठिकाणी पाहणार आहोत. कारण उपांत्य फेरीची लढत आहे आणि या उपांत्य फेरीच्या लढतीमध्ये एक संघ असा असेल तो त्या ठिकाणी अर्थातच दावेदार असेल अंतिम सामन्यामध्ये जाण्यासाठी आणि तब्बल 50 सर्वांचं किमान पारितोषिक निश्चित करेल. प्रथम क्रमांक 1 लाख, द्वितीय क्रमांक 50, तृतीय 25, चतुर्थ 25, 2 लाखाची भव्य क्रिकेट स्पर्धा पाहता. तर मैदानाकडे आपण वळतो. मैदानाकडे या ठिकाणी गोलंदाजीमध्ये वळतो. नैनेशचा नवीन गोलंदाज यावेळी सज्ज होतो गोलसाठी. 7 धावा धावपकर आल्यात आणि समोर फलंदाज मात्र असेल तो युगल पाटील. युगल पाटीलने एक चौकार मारलाय. मगाशी आपण पाहिलं की कोडेवर पेझारी आणि धनेश देवकल्याण मुरबी यांच्यामध्ये लढत होती. अति लढतीमध्ये असं कधी वाटलं नव्हतं की मुरबी संघ पराभूत होईल. मात्र कुलदेव पेझारी संघाने आतापर्यंत प्रत्येक सामन्यामध्ये उत्कृष्ट फलंदाजी केली, गोलंदाजी केली आणि तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण केलं आणि या जोरावर तो संघ देखील उपांत्य फेरीमध्ये प्रवेश करतो. या संघाचा देखील पुन्हा एकदा आपण हार्दिक आभार व्यक्त करूया. कारण उपांत्य फेरीची दुसरी लढत आपण वडगाव विरुद्ध कुलदेव पेझारी या 2 संघांमध्ये पाहणार आहोत. मयूरकडे जाऊया. डायरेक्ट फलंदाज खेळण्याची तयार आहे तो अर्थात युगल पाटील 6 धावसंख्येवर. बॅकफुटर गेला, चेंडू खेळण्याचा प्रयत्न केला मात्र फटक्यामध्ये थोडीशी ताकद नव्हती. चेंडू खेळपट्टी स्वतः गोलंदाज चेंडू येतोय, चेंडू पकडतो तोपर्यंत 1 धाव आणि एका धावेच्या माध्यमातून धावफलकावर 1 धावने वाढ होते ती तब्बल बिनबाद 8. उजव्या हाताने फलंदाजी करणारा फलंदाज या ठिकाणी हर्षद तयार आहे. हर्षद तयार आहे. शॉट दरम्यान एक शॉट गोली आपण पाहू शकता. शॉट पॉइंट आहे. एक डीप एक्स्ट्रा कव्हर, एक वाईडिश लॉंग ऑफ आणि क्लॉंग ऑफ ही गोष्ट ऑफसाईडला. क्षेत्रामध्ये आणखीन एक बदल होते. कव्हरला 1 क्षेत्ररक्षण होतं म्हणजे 5 क्षेत्ररक्षक ऑफसाईडला 4 ऑनसाईडला ही व्यवस्था असेल. शॉट फॅनले डीप स्क्वेअर लेग, एक डीप मिड विकेट आणि एक लॉंग ऑफ. गोलंदाज तयार. ही लढत त्यानंतरची आणखीन एक लढत आणि नंतर मात्र अंतिम सामना ही अशी एकूण ही कार्यक्रम असेल. प्रत्येक सामना हा 4 षटकांत आपण पाहायला मिळतो. मैदानाकडे पुढचा चेंडू रिव्हर्सिव्ह खेळण्याचा प्रयत्न केला. बॅट चेंडूचा संपर्क तितकाच आला नव्हता. चेंडू आपण बद्दल सिलिमिडॉन क्षेत्रामध्ये गेला. सिलिमिडॉन क्षेत्ररक्षण केलं जातं तोपर्यंत आणखीन एका धावेचं योगदान मिळते. 1 धाव मिळते संघाला. धावा मात्र येत नाहीये कारण याचं कारण खेळपट्टी ओली आहे, दव पडलेला आहे. कारण थंड वातावरण हा संपूर्ण सह्याद्री पर्वताचा परिसर जर तुम्ही पाहिलात त्यामुळे या ठिकाणी मोठी थंडी पाहायला मिळते. तुम्ही जसं समुद्र किनाऱ्याला गेलात तर अर्थात अरबी समुद्र याची निश्चित उबदार
वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळतं. अलिबाग किंवा पनवेल उरण हे जे आपण एरिया पाहतो या ठिकाणी थंडीचं प्रमाण फार कमी आपल्याला पाहायला मिळतं. तर मैदानाकडे पुढच्या चेंडूसाठी गोलंदाज तयार. या ठिकाणी चेंडू गोलंदाज डोक्यावरून चेंडू खेळायचा प्रयत्न केला. चेंडू गेला बिडाव क्षेत्रामध्ये लॉंगपूर क्षेत्राचे चेंडू येतोय. तोपर्यंत आणखीन एक धाव मिळते संघाला आणि या एका धावेच्या माध्यमातून डबल अंकामध्ये दुहेरी अंकात जाऊन पोहोचतोय. तर प्रथम जर जिंकत असताना ताकई संघ तब्बल एक बिनबाद धावसंख्या धावता देते ती 10 धावा धावपळ करायला हर्षद खेळण्यासाठी तयार असेल. गोलंदाज नैनेश पुन्हा एकदा प्रयत्न करतोय, नशीब आजमावतोय कारण विकेटची प्रतीक्षा आहे ती अर्थात या संघाला यावेळी मात्र एक सुरेख फटका चेंडूला पण पाहिला. निश्चित ज्यावेळी सूपचा फटका खेळला गेला चेंडू या ठिकाणी जातोय अर्थात सीमा पार आलेला सुंदर फटका चौका. तर एकूण धावसंख्या धावपगार जाऊन 35-14. शिर्डीचे साईबाबा अर्थात अहमदनगर जिल्ह्यातलं अतिशय महत्वाचं देवस्थान आपल्या पांढऱ्या तिरुपती बालाजी जे प्रथम क्रमांकाचं भारतातलं अर्थात योगदान देणारं जिथे प्रचंड गर्दी असते. त्यानंतर साईबाबा शिर्डी हे जे आपण पहिला सद्दा आणि सबुरी याचं फळ निश्चित चांगलं असल्याचं म्हणलं जातं आणि निश्चित प्रवीणजी पाटील यांनी खूप मोठं योगदान या संपूर्ण राजकीय क्षेत्रामध्ये आणि संपूर्ण क्रिकेट विश्वामध्ये खूप मोठं योगदान दिलंय. त्यांचं देखील आभार व्यक्त करूया. दरम्यान पुन्हा एकदा चेंडू खेळण्याचा प्रयत्न होता. बॅट चेंडूचा संपर्क उरलेलं काम यशस्वी पूर्ण करतोय. निर्धाव चेंडूची सांगता होते. दुसरे षटक मार्गस्थ मैदानामध्ये गोलंदाज नैनेश या ठिकाणी आतापर्यंत त्यांनी तब्बल 6 धावा दिल्या आणि धावसंख्येवर धावफलकावर धावा आल्या त्या अर्थात 14. युगल पाटील वैयक्तिक खेळतोय 8 धावसंख्येवर. हर्षद त्याला साथ देतोय. 5 धावसंख्या दरम्यान पुन्हा एकदा तोच प्रयत्न केला गेला. पंचांकडे अपील होतं. पंच सोड म्हणून इशारा करतात. 1 धावेचं योगदान एका धावेच्या माध्यमातून धावफलकावर धावा येतात त्या तब्बल 15 धावा. एकही फलंदाज न होता पहिल्या विकेटसाठी नाबाद भागीदारी अर्थात पाहायला मिळते. या दोन्ही फलंदाजांमध्ये चांगले योगदान या ठिकाणी पाहायला मिळते. या मैदानाकडे या ठिकाणी मध्ये फ्रंट फुट गेला. चेंडूला ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न होता. फटक्यामध्ये तेवढीची ताकद नव्हती. चेंडू गेला पॉईंट क्षेत्रामध्ये. त्या ठिकाणी मात्र स्क्वेअर कटचा फटका निश्चित फसला. 1 धाव मिळाली संघाला आणि अशा प्रकारे 2 षटकांचा खेळ समाप्त झाला. 2 षटकांच्या एकूण समाप्तीनंतर प्रथम जर जिंकत असताना ताकई संघाने तब्बल प्रति षटक 8च्या सहसरने 16 धावा जमल्या ज्याच्यामध्ये हर्षद खेळतोय वैयक्तिक 1 चौकाच्या माध्यमातून 6 या धावसंख्येवर आणि युगल पाटील त्याला साथ देतोय तब्बल 1 चौकाच्या माध्यमातून 8 या धावसंख्येवर. षटक होतं गोलंदाज नैनेशने या षटकामध्ये थोडंसं महागडं षटक फेकलं. 9 धावा दिल्या. पहिल्या षटकात 7 धावा आणि एकूण धावसंख्या दाखवत 16. येणारी 2 षटकं बाकी आहेत आणि या 2 षटकामध्ये ऐकूया आमचे समालोचक ज्याने सूत्रसंचालन केले होते ते उद्घाटन समारंभामध्ये अर्थात सचिनजी कर्णुक यांच्याकडे. ओव्हर टू सचिनजी कर्णुक. धन्यवाद काका. सर्व रसिक प्रेक्षकांचं पुनश्च एकदा या मैदानावर तुम्ही सन्माननीय प्रवीण पाटील साहेब यांच्या वतीने आणि संपूर्ण चिंचोली वासियांच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. खऱ्या अर्थाने या पंचक्रोशीतल्या 2 दिग्गज संघांसमोर आपण या ठिकाणी आजची सेमीफायनलची मॅच पाहतोय. ताकई संघ आणि बीड संघ तसं दोघांचंही मूल्यमापन केलं तर मला वाटतं पहिल्यांदाच हे प्रकाश जोगातील टुर्नामेंट्स मध्ये मला वाटतं सेमीफायनलचा सामना खेळत असावेत. आणि अशा दोन्ही संघांच्या बाबतीत जर आपण एक वर्णन केलं तर बीड संघ हा जबरदस्त बॅडपॅच मध्ये जाणारा संघ आणि ताकई संघ नव्याने नावरूपाला येणारा संघ. अशा 2 संघांच्या दरम्यान आपल्याला ही सेमीफायनल पाहायला मिळते. प्रेक्षक घरचे मैदान घरचं मात्र या ठिकाणी चषक जे आहेत त्याच्यावरती नजरा मात्र सगळ्यांच्या आहेत. पाहूया आपण पुढच्या शेवटच्या षटक घेऊन येतो दीपक. जबरदस्त या ठिकाणी चेंडू होता. थोडासा चेंडू पडल्यानंतर खाली राहतो. 1 धाव लिचर 2री धाव घेण्याचा प्रयत्न आणि आता मात्र या ठिकाणी विकेट जाऊ शकते. हा नाचच्या नादामध्ये मात्र या ठिकाणी विकेट जातोय. डीजे मास्टर मला वाटतं थंडावलेले दिसतात. त्यांचं लक्ष मॅच कडे नाही. स्वागत करायचं आहेत
धन्यवाद. दरम्यान या ठिकाणी दशरथ पाटील काटरंगचे आमचे यांचं या ठिकाणी आपण आयोजकांच्या वतीने स्वागत करतोय. दरम्यान एक पहिलं पारितोषिक या ठिकाणी येतोय. जसजशी सामना पुढे जाईल तसतसे पॉकेटमध्ये हात घालायला सुरुवात होईल. पहिली सुरुवात अंकुश कर्णूक यांच्याकडून झालेली. हॅट्रिक साठी त्यांनी या ठिकाणी 1000 रुपयाचं पारितोषिक दिलेलं. चांगले गोलंदाज संपल्यानंतर मात्र हे पारितोषिक आलेलं आहे. याचा अर्थ त्यांना कम्प्लिटली माहिती आहे की आपलं पारितोषिक जाणार नाही, पण त्याच्यापेक्षाही चांगले गोलंदाज नंतरचे तयार झालेत. अंकुश, खिशात फक्त पैसे तयार ठेवा, हॅट्रिक होणार. पुन्हा एकदा दीपक. दरम्यान पुढचा चेंडू जातोय विकेट किपरच्या मागे. मात्र त्या ठिकाणी 2 धावा निश्चितार्थ या ठिकाणी मिळतील. ते फलंदाज राजा हुकेरी यांना. राजा हुकेरीने हर्षद हलपतराव जबरदस्त या ठिकाणी 2 ताकई संघाचे फलंदाज आपल्या बरोबर. हर्षद सलामीला आलेला फलंदाज या ठिकाणी अजूनही मैदानावरती आहे. युगल पाटील आपली कामगिरी चोख बजावून तंबूत जरी परतला असला तरी अजून जबाबदारी हर्षदची संपलेली नाहीये, कारण येणारे 2 षटकं म्हणजे दुसरं षटक तिसरं षटक या ठिकाणी प्रगतीपथावरती आहे. निश्चित अर्थाने हर्षदला या ठिकाणी आपली कामगिरी चोख करावी लागेल. पुन्हा एकदा दीपक. दरम्यान पुढचा चेंडू दाटची कडा घेऊन जातोय तो विकेट किपर प्रवीणकडे. 1 धाव मात्र घेण्यापासून रोखू शकत नाही. एका धावेच्या बरोबरीने धावसंख्येमध्ये वाढ होते. धावसंख्या पोहोचते ती 20 वरती. काका, जर या ठिकाणी बघितलं तर या वर्षाचं जर अनालिसिस केलं तर बीड संघाकडून दीपक पाटील यांना शेवटचा नारळ देण्याचा आमचा निर्णय झाला होता. म्हणजे रिटायरमेंट घेण्याकरता आम्ही त्याला भाग पाडणार होतो, पण तोच दीपक बीड संघासाठी तारणा घडवला. पहिली नाईट टुर्नामेंट जिंकण्याकरता दीपक पाटील या ठिकाणी एकटा हिरो ठरला. तो मागच्या 3 सामन्यांमध्ये. आता सुद्धा तो कर्णधार हाताने आपल्या खांद्यावरती संपूर्ण जबाबदारी घेतोय. पुढचा चेंडू दीपक याचा. पुढचा चेंडू थोडासा यॉर्कर लेनचा चेंडू. ऋषिकेश त्या ठिकाणी येतोय. लेझर क्रिकेटच्या जे प्लेयर्स असतात आणि या ठिकाणी पुन्हा एकदा संधी देतोय. धाव बाद होतोय तो राजा. ऋषिकेश कर्णूक यांना थोडीशी दुखापत झालेली. सामन्यामध्ये थोडासा व्यत्यय आला होता, पण मी ज्याचं वर्णन करत होतो तो ऋषिकेश कर्णूक. लेझर क्रिकेट टेनिसचा चेंडू ज्यावेळेस स्वतःकडे येतो त्यावेळेस त्याची ऍक्शन थ्रो आणि त्यावेळेस त्याचा बॉल पकडण्याचा, चेंडू पकडण्याची जी काही ऍक्शन असते ती पाहण्याजोगी असते. हा खरा टॅलेंट त्या क्रिकेटपटूंमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. दीपक मात्र या ठिकाणी स्वतःवरती संपूर्ण धुरा घेताना दिसतोय. षटक टाकतोय आपलं वैयक्तिक पहिलं. दरम्यान अक्रॉस द लाईन चेंडू खेळण्याचा प्रयत्न. चेंडू जातोय फाईन लेगकडे. चेंडू खाली. रामदास होते. दुसरा या ठिकाणी धाव घेण्याचा प्रयत्न. दुसरी धाव सहजरित्या पुरी करतात. 2 धावने मात्र धावसंख्येला आकार मिळतो. धावसंख्या पोहोचते ती. तिसरं षटक प्रगतीपथी असताना 23 वरती. अजून या ठिकाणी तसं पाहायला गेलं तर ताकाई संघाचा ही धावसंख्या जर आपण वर्णन केली तर त्या ठिकाणी खूप चांगली धावसंख्या म्हणता येईल. कारण जसजसे सामने या ठिकाणी 2च्या नंतर पाहिले तर त्या ठिकाणी स्कोर हा 3 षटकानंतर 4 षटकानंतर 25, 3 षटकानंतर आणि 35 एक धावा 4 षटकानंतर या पुरेशा धावसंख्या होऊ शकतात. दरम्यान पुढचा चेंडू जबरदस्त फटका. चेंडू जातोय सीमारेचे बाहेर. कानकानी षटकार. आकाश पाटील कुठे असतील तर त्यांनी कृपया स्टेजवरती यायचं. हर्षद मात्र या ठिकाणी एकाकी झुंजा देतोय.
आपली स्वतःची या ठिकाणी जबाबदारी भरताना एक चौकार एक षटकाराच्या साह्याने या ठिकाणी सलामीला आलेला हर्षद सोलावरती खेळतोय. जवळजवळ 3 षटकाची समाप्ती या ठिकाणी झालेली आहे. धावफलकांनी धावा आल्या तर 29 धावा. 18 चेंडूचा खेळ संपलेला, अजूनही 6 चेंडूचा खेळ बाकी. आता मात्र या सामन्यात रंगत येणार. हा सामना मोठा होणार कारण धावफलकावरती ज्या अपेक्षित धावा होत्या 29 धावा आता येऊन पोहोचलेल्या आहेत. दरम्यान तितकाच चांगला संघ गोलंदाज चौथं षटक या ठिकाणी निश्चितार्थाने घेऊन येतो. बंटी नरेंद्र उर्फ नरेंद्र कौसात बंटी असं म्हणायला लागेल कारण टेट नावाने आजकाल जास्त एखाद्याला ओळखलं जातं. दरम्यान पुन्हा एकदा बंटी बॉलिंग वर्ग तयार होतो. शेवटचं षटक 6 चेंडू या ठिकाणी असणार. त्या 6 चेंडूवरती जितक्या जास्त धावा येतील तितक्या सामन्यामध्ये रंगत येईल. पण मात्र सामन्यामध्ये ज्या पद्धतीने धावा पाहिजे होत्या त्या धावा मात्र या ठिकाणी 3 षटकामध्ये होताना दिसत आहेत. 29 धावा या ठिकाणी आपल्याला स्कोरबोर्डवरती लागलेला आहे. 3 षटकाची समाप्ती होते. 2 विकेटच्या बदल्यामध्ये मात्र या ठिकाणी ताकई संघ एक चांगली फलंदाजी करताना दिसतोय. तितकाच जबरदस्त बीड संघ ज्याचा एक पाठीराखा म्हणून मी सदैव त्यांच्या बरोबर असतो. त्यांचा प्रत्येक खेळ आम्हाला माहिती आहे. अगदी वयाच्या 15 वर्षापासून त्या संघासमोर पाठीराखा म्हणून होतो. रिटायरमेंट लवकर जरी घेतली असली तरी आवड संपली नाही. कारण क्रिकेट हा असा एक खेळ आहे की ज्याला या ठिकाणी आपण बघितलं की बाल जन्माला आलं की त्याच्या पहिल्या वाढदिवसाला बॅट आणि चेंडू दिलं जातं. अशा प्रकारचं क्रिकेटचा क्रेज आपला भारतामध्ये झालेला. अविनाश कर्णिक आमचे खंदे समर्थक या ठिकाणी आज न चुकता आलेले, त्यांचं देखील आपण स्वागत करूया. पुढचा चेंडू आखूड टप्प्याचा चेंडू बॅटची कडा घेऊन जातोय. विकेट किपर ऋषी येतोय चेंडू खाली. आणखीन एक विकेट बाद होतो ताकई संघाचा. धन्यवाद विजय काका. मगाशी घरातून खोपोलीवर निघताना एक नाईट टुर्नामेंट चालू होत्या. क्रांतीनगर प्रीमियर लीग होत्या आणि तितक्या मजेदार टुर्नामेंट्स होत्या. शाळेच्या एका पटांगणामध्ये त्या मॅचेस होत्या आणि मी सहज जाऊन म्हटलं आता वेळ आहे आपली मॅच 2-3 वाजता लागणार, 1-2 मॅच बघून जाऊया. तर तिथेशी नियम इतके जबरदस्त होते की ते नियम पाहिल्यानंतर मी खोपोलीवरून हसत आलो तर इथपर्यंत हसत आलो. इथले खड्डे पण मला जाणवले नाहीत. जेवढे खड्डे असतील ते खड्डे जाऊन एवढं हसत आलो. तिथे नियम असे होते, जर खेळाडू जर गुटखा खाऊन आला तर 2 रनांची पेनल्टी. खेळाडू जर त्या ठिकाणी दारू पिऊन आला तर 5 रनांची पेनल्टी. त्याच्या पुढे जाऊन जर खेळ काय केला तर त्या ठिकाणी खेळाडू आल्यानंतर त्याला चेक केलं होतं, तर तोंडाला वास घ्यायचा अंपायर आणि त्याचं त्यावेळेस मधला एक जण. म्हणजे इथपर्यंत परिस्थिती तिथशी उद्भवली होती. असाच एक सामना आपण पाहता की रोंजनजवळ खोटारी म्हणून गाव आहे पनवेल तालुक्यामध्ये. इथे सर्व 11 खेळाडूंनी दारू पिऊनच मैदानामध्ये उतरायचं. स्पर्धा तशी असते. दिवाळी एक गाव आहे तिथे होळीच्या दिवशी 11 खेळाडूंनी दारू प्यायचा आणि तो सामना खेळायचा. अशी क्रिकेटमध्ये मजा आपल्याला पाहायला मिळते नवीन मुंबईमध्ये. चौथ्या सामन्याकडे नंतर पुन्हा आपण या ठिकाणी येऊया. बंटी पहिला चेंडू घेऊन येईल. जबरदस्त चेंडू पॉइंटच्या दिशेने ढकलतोय. चेंडू खाली प्रवीण पाटील येतोय. जबरदस्त फिल्डिंग करताना दिसतो. एक धाव निश्चितार्थाने या ठिकाणी मिळेल ती हर्षद याला. या एका धावेने धावसंख्येत वाढीव धावसंख्या पोहोचते 30 वरती. काका या ठिकाणी पोहोचताना पण आपण बोलत नाहीये, पण चुकून जर या स्पर्धा झाल्या तर त्याला कारणीभूत तुम्ही आणि मी असेल हे लक्षात ठेवा. दरम्यान पुन्हा एकदा बंटी बॉलिंग मार्कवर तयार होतोय. समोर असेल तर फलंदाज अक्षय. पुन्हा एकदा आखूड टप्प्याचा चेंडू खाली दीपक पाटील येणार, चेंडू पकडणार. तोपर्यंत एक धाव येते. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, विकेट जाऊ शकते. पण मिसअंडरस्टँडिंग जे म्हणतात एखाद्या खेळाडूकडे जर असली तर काय होऊ शकतं त्याचं जिवंत उदाहरण या ठिकाणी पाहायला मिळते. बंटी जो गोलंदाज होता त्याच्या हातात चेंडू होता पण त्यांनी विकेटकडे लक्ष दिला नाही आणि त्याच्या मोबाईलला 2 धावा जाऊन मिळतात. एक्स्ट्रा 2 धावा, 1 धाव त्याकडे मिळेल कारण की 3 धावा होतात. म्हणजे एक्स्ट्रा 2 धावा त्याकडे मिळतात त्या ताकई संघाला. म्हणजे 3 धावांच्या बरोबरीने धावसंख्येत वाढून धावसंख्या पोहोचते ती 33 वर. तुमचं जर क्रिकेट खेळताना क्रिकेटमध्ये जर लक्ष नसेल तर त्याचे परिणाम काय होतात ते या ठिकाणी बंटीकडे पाहायला मिळाले. जर बीड संघ जर 2 धावांनी जर हरला तर त्या 2 धावा या बंटीच्या असतील आणि एक मात्र ही चुकी त्या ठिकाणी तुम्हाला पराभवाला कारणीभूत ठरू शकते. त्याचं काय आहे क्रिकेट. दरम्यान पुन्हा एकदा आपण या ठिकाणी जातोय. बंटी गोलंदाजी करताना दिशा मात्र चांगली ठेवतोय पण दिशेबरोबर लक्षही खेळामध्ये असणं फार गरजेचं असतं. पुन्हा एकदा बंटी समोर असेल तो फलंदाज या ठिकाणी रिव्हर्स चेंडू जातोय तो
सीमारेषे पार चौकार. धन्यवाद धन्यवाद सर. या चौकारानंतर धावसंख्येवर धावा पोहोचतात त्या 37. आता मात्र जबरदस्त धावसंख्या या ठिकाणी पाहायला मिळते स्कोअरबोर्ड वरती. सामना जरी बीड आणि टाकाईचा असला तरी आनंद मात्र त्या ठिकाणी घेतला तो पेजारी संघाच्या त्या प्रेक्षकांनी. आमच्या पूर्ण नजरा त्यांच्याकडे होते. प्रत्येक गाण्यावरती अगदी मन सोक्त ते नाचत होते. त्याचबरोबर आपला कॅमेरामॅन तिकडे तो देखील त्या ठिकाणी नाचताना दिसतोय. दरम्यान पुढचा चेंडू अक्रॉस द लाईन. चेंडू मात्र रिव्हर्स स्वीप करायच्या नादामध्ये विकेट या ठिकाणी पतन होताना दिसतोय. स्ट्राईक देण्याच्या नादामध्ये मात्र या ठिकाणी हर्षद हलपतरावाची विकेट्स मला वाटतं अक्षयची विकेट या ठिकाणी सोडायला लागते. अक्षय बाद होतोय. आता मात्र मैदानात उतरतोय तो अभिजित. आता मात्र स्ट्राईक वर होतो अभिजित. एक जबरदस्त व्यक्ती, एक चांगला मित्र अभिजित पाटील, जो मला आठवते की मी कपड्याच्या व्यवसायात आल्यापासून आठवड्यातून एकदा तरी माझ्या दुकानात राऊंड मारणारा अभिजित. म्हणजे काय घेऊन आलो पण आठवड्यातून एकदा येऊन मला भेटून जाणार. आता मात्र अभिजित कडून अपेक्षा असतील, माझी अपेक्षा असेल एखादा चौकार षटकार अभिजितच्या बॅट मधून पाहायला मिळावा. बंटी पुढे ती जबरदस्त चेंडू खाली येते. दीपक मात्र तितकी सुरक्षित. धन्यवाद. या ठिकाणी 4 षटकाचा म्हणजे पहिली इनिंग संपते. पहिल्या इनिंग नंतर धावफलकावरती धावा आल्या त्या 38 धावा टाकाई संघाच्या विजयाकरता आता लक्ष असेल ते 39 धावाचं हर्षद हलपतरावाने मात्र एकाकी झुंज दिली. जबरदस्त फलंदाजी करताना हर्षद या ठिकाणी 22 धावांची खेळली गेली. त्यामध्ये त्याचा 2 चौकार आणि 1 षटकारांचा समावेश असेल. युगल 1 चौकाराच्या सहाय्याने या ठिकाणी 8 धावांची त्यांनी या ठिकाणी संघाला एक चांगली साथ दिली. त्याचबरोबर गोलंदाजी करताना ऋषिकेश कर्णोक यांनी 1 षटकामध्ये म्हणजे एक षटकच या ठिकाणी टाकले गेले. 7 धावा आल्या ऋषिकेश कर्णोक, नैनेश पाटार यांच्याकडे 9. दीपक पाटील मात्र थोडासा मारडा करला. 13 धावा आल्या तर दीपक पाटील यांच्यावर बंटी नरेंद्र यांनी मात्र या ठिकाणी 9 धावा घेऊन 2 विकेट्स मात्र घेतली. ते फक्त बंटी यांनी शेवटच्या याच्यामध्ये म्हणजे येणारे आता 24 चेंडू आणि 39 धावांची आवश्यकता असेल तोपर्यंत थोडासा मी पॉज घेतो आणि माईक ओव्हर करतो आमचे काका मात्र सरांकडे. धन्यवाद. धन्यवाद सचिनजी. कारण मगाशी आपण पाहिलं की ज्या पद्धतीने आपण विषय छेडला होता अर्थात तो विषय होता दारूचा. आता दारू पिणं चांगलं की वाईट हा त्याचा प्रश्न. कारण जसं मी सांगितलं कुटारी गाव आहे किंवा दिवाळी गाव आहे त्या ठिकाणी अशा प्रकारची स्पर्धा मजेशीर घेतल्या जातात. परंतु एक असाही खेळाडू होता वेस्टइंडिज संघाचा ज्याने रात्रभर दारू प्यायली आणि तब्बल 150 धावा आपल्या संघासाठी कुठून काढला होता. आणि तो खेळाडू अर्थात होता सर गॅरी सोबर्स यांचं मोठं योगदान होतं आणि त्याने निश्चित चांगलं योगदान आपल्या संघाला विजयी प्राप्त करून दिलं होतं. जानकरच्या मध्ये क्रिकेटचा जन्म या ठिकाणी जर झाला तर साधारणतः 1721 साली झाला होता जगामध्ये असं म्हणलं होतं. आणि इंग्लंड आणि ऑस्ट्रेलियामध्ये 15, 16, 17 आणि 18, 19 मार्च 1877 मध्ये मेलबर्न येथे इंग्लंड आणि ऑस्ट्रेलियामध्ये पहिलाच कसोटी सामना झाला आणि तो सामना ऑस्ट्रेलियाने 75 धावांनी जिंकला होता. भारतामध्ये मात्र भारत इंग्लंड पहिली कसोटी लॉर्ड्सवर 1932 साली 25, 27, 28 जून रोजी झाली आणि त्यात भारत पराभूत झाला होता. आणि याही बाबतीमध्ये सांगता येईल की T20चं अर्थातच सुरुवात 2003 साली झाली होती. परंतु भारताचा पहिला सामना दक्षिण आफ्रिका विरुद्ध 2007 साली झाला होता आणि हा सामना सुनीलजी गावस्कर यांचा एकमेव
T20 क्रिकेट सामना होता आणि सामना आपण जिंकून त्यांना निश्चित चांगलं योगदान दिलं होतं. क्रिकेटबद्दल बरेच काही सांगता येतात, कारण क्रिकेटबद्दल आपण करोडो भारतीय प्रेम करतो आणि म्हणूनच या क्रिकेटला एक उच्च दर्जा आज भारतामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. तर मैदानाकडे आपण वळणार आहोत. सामन्याला सुरुवात होते. पुढचा सामना उपांत्यफेरीचा असणार आहे तो वडगाव विरुद्ध कुलदैवत पेजारी या दोन संघामध्ये. दोन्ही संघांना विनंती आहे की आपण नाणेफेक झाली त्वरित आमच्या अतिथी कसे संपर्क साधा. वडगाव विरुद्ध कुलदैवत पेजारी उपांत्यफेरीचा सेमीफायनलचा दुसरा सामना असेल. आज उपांत्यफेरीचा पहिला सामना तुम्ही पाहता बीड आणि ताकई अतिशय महत्वाचा सामना आहे. अर्थात हे चारही संघांना एक पारितोषिक निश्चित आहे, पण 50,000 जेव्हा हा सामना खेळला जातोय तो निश्चितच एक महत्वाचा सामना असेल. पण या कोण जाणार या ठिकाणी अंतिम फेरीमध्ये आणि किमान 50,000 पारितोषिक निश्चित करेल. अर्थात प्रत्येक षटक हे जे फेकले जाते ते 12,500 रुपयाचं आहे आणि नक्कीच या षटकाचा विचार करता एक महत्वाचा सामना तुम्ही पाहणार आहात. सलामी जोडी मैदानामध्ये येते ती बीड संघाचे सलामीवीर महेश आणि दीपक ही जोडी मैदानात येते. तर पहिले षटक घेऊन गोलंदाज राजा हुकेरी पहिले षटक फेकतोय. पॉवरप्लेचं षटक आहे. पॉवरप्लेच्या षटकामध्ये जेव्हा क्षेत्ररक्षकांचं संपूर्ण बंधन असतं त्याच्यामध्ये मोठ्या धावा खेळण्याचा प्रयत्न जसं लेदर क्रिकेटमध्ये खेळला जातो तसंच टेनिस क्रिकेटमध्ये खेळला जातो. तर या गरज आहे प्रति षटक 9.75 जी म्हणजे जवळजवळ 1.25 धावांची गरज आहे. ही धावसंख्या पहिल्या षटकात बीड संघ फलंदाजी करताना पूर्ण करणार का हा एक प्रश्न मैदानामध्ये. नक्कीच काका. मात्र या ठिकाणी दीपक जो सलामीला आलेला आहे त्या दीपकचं आपण या ठिकाणी अनालिसिस केलं तर कालच्या पहिल्या मॅच मध्ये संघाच्या विजयाकरता 37 धावांची आवश्यकता होती आणि सर्वाधिक धावांच्या शर्यतीमध्ये दीपक सध्या रेसमध्ये आहे, म्हणजे उत्कृष्ट फलंदाजा रेसमध्ये दीपक आहे. सामन्याला सुरुवात होते. पहिला चेंडू या ठिकाणी घेऊन येत होतो. हा चेंडू आता त्या चेंडू मात्र बॅकच्या पट्ट्यात घेतला. फटकेसाठी जागा बनली. चेंडू जातो मिड विकेट आणि क्षेत्रामध्ये सुरेख फटका येतो. पहिल्या चेंडूवर सुंदर फटका चौकार. चौकार 4 धावांचं योगदान. पहिल्या चेंडूवर चौकारा ननेशच्या बॅटमधून गोलंदाज राजा हुकेरी याच्या थोड्याशा शॉर्ट ऑफ लिंक चेंडूवर वरील मैदानाकडे पुढच्या चेंडूसाठी या ठिकाणी निश्चितच पॅडल शिफ्टचा वापर करण्याचा प्रयत्न केला. चेंडू जातो शॉर्ट फॅनच्या दिशेने शेतशेत चेंडू येतोय. तोपर्यंत एक निश्चित लेग बाय येते. अर्थात एक मोठा अपील केलं होतं. अपीलामध्ये उत्साह जास्त होता, विश्वास मात्र कमी होता. एक धाव मिळाली संघाला आणि एकूण धावसंख्येत वाढ होते ती तब्बल 5 धावा. फलंदाज या ठिकाणी दीपक खेळण्यासाठी तयार असेल. नक्कीच काका. दीपक या ठिकाणी आपण पाहिलं की 3 सामने जे कालचे झाले ज्याच्यामध्ये पहिल्या सामन्यामध्ये 14 चेंडूमध्ये एकाकी झुंजा दिली होती. 5 फलंदाज झिरोवरती आऊट झाल्यानंतर व्हॉलंटियर्सला विनंती असेल की आपण कृपया बाउंड्री लाईनचा ताबा घ्यायचा आहे. तक्षय व्हॉलंटियर्स दरम्यान पहिला चेंडू जबरदस्त चेंडू या ठिकाणी होता. दीपकने मात्र त्या चेंडूवरती कोणताही प्रहार न करता त्या चेंडूचा सन्मान केला. पहिल्या सामन्यामध्ये 14 चेंडूमध्ये 33 धावाची एकाकी झुंज करून सामना जिंकून दिला होता तो दीपक याने. दुसऱ्या सामन्यामध्ये दीपकने मात्र 6 चेंडूमध्ये 14 धावांची खेळी होती आणि तिसऱ्या सामन्यामध्ये देखील 9 चेंडूमध्ये 14 धावांची खेळी केली. तो दीपकवरती मात्र या ठिकाणी दारोमदार असणार ती बीड संघाची ओरडू काका. राजा हुकेरीचा सुंदर चेंडू बनला यॉर्कर पद्धत होता. दरम्यान पुढचा चेंडू या ठिकाणी मात्र शेतशेत चेंडूवर येण्याचा प्रयत्न होता. बॅट चेंडू यांच्यात तितकंसं चांगला संबंध आला नाही. मात्र एक धाव सहज मिळते. एक धाव मिळते संघाला आणि या एका धावच्या माध्यमातून आपण पाहिलं दीपकने आपलं खातं उघडलं. 2 चेंडूंचा त्याने खेळ केला. एकूण धावसंख्या वापरून 6. 39 धावांचं लक्ष. 33 धावांची अजूनही गरज आहे. क्षेत्राची विरेचना दरम्यान पाहिलं तर 5 क्षेत्ररक्षक ऑफसाईडला 4 क्षेत्ररक्षक ऑफसाईडला आणि 5 क्षेत्ररक्षक ऑनसाईडला विरेचना या ठिकाणी तैनात केली. ते अर्थात फलंदाज नैनिशसाठी ज्यांनी चौकाराने खातं उघडलं होतं. बॅकवर्ड स्कोअर लेगच्या दिशेने मात्र क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात केला गेला. मग अशी झेल होता त्याचं परिवर्तन झालं नव्हतं. आताचा चेंडू पुन्हा एकदा आपण बघता बराच वेळ हवेमधून खेळण्याचा प्रयत्न मिडॉन लक्ष त्याच्या चेंडूवर आहे. पुन्हा एकदा खेळ सुटतोय. एक मोठं जीवदान आणि या ठिकाणी मात्र नैनेशला जीवदान नक्कीच महाग पडणार का हे येणारी वेळ आपल्याला दर्शवेल. कारण प्रत्येक मॅच मध्ये असं म्हणलं जातं प्रत्येक सामन्यामध्ये कॅचेस विन द मॅचेस म्हणजे पकडा झेल आणि जिंका खेळ असं म्हणलं जातं आणि क्रिकेटचा हा नियम आहे. त्या ठिकाणी 2 धावा मिळतात त्या नैनेशला. त्याची वैयक्तिक धावसंख्या 6 आणि एकूण धावसंख्या धावून पोहोचते 8च्या धावसंख्येवर. 8 धावा धाव आपल्या गावावर. दुर्दैवी ठरला गोलंदाज राजा. पुढच्या चेंडूसाठी
या ठिकाणी पुन्हा एकदा पाहूया बॅट आणि चेंडू यांचा निश्चितच स्पर्श झालाय की नाही हे पंच या ठिकाणी ठरवतील. मात्र अपील केलं गेलं होतं. फलंदाज मात्र क्रीजवर या ठिकाणी उभा आहे, पंचांची प्रतीक्षा करतोय आणि या ठिकाणी मात्र आपण पाहूया फलंदाज मात्र या ठिकाणी सुरक्षित आहे. अपील मोठा होता, अपील पण फेटाळला आणि अशा प्रकारे पहिल्या षटकाची सांगता झाली. पहिल्या षटकाच्या एकूण समाप्तीनंतर एकूण धावसंख्या धावपत्र येते ती 8. 39 धावांचं लक्ष समोर आहे. 8 धावा धावपत्र आला म्हणजे अजूनही येणाऱ्या 3 षटकामध्ये तब्बल 31 धावांची गरज आहे. षटकोत्तर गोलंदाज राजा उकीलचं ज्याने एक चांगलं षटक फेकलं, 8 धावा दिला. दुर्दैवी ठरला तो, कारण 2 झेल त्या ठिकाणी सुटले गेले, अन्यथा या ठिकाणी या धावा कदाचित कमी येऊ शकल्या असत्या. तर फलंदाज नैनिश खेळतोय. एक चौकाच्या मध्ये तब्बल 6 धावसंख्येवर दीपक त्याला साथ देतोय. 1 या धावसंख्येवर गोलंदाजीमध्ये बदल होतोय. पॉवरप्लेचं षटक समाप्त झालं आणि युगल पाटील नवीन गोलंदाज या गोलंदाजीसाठी सज्ज असेल. तब्बल 384 खेळाडू या स्पर्धेमध्ये आपण पाहिलं, 32 संघ तुम्ही पाहिला या 3 रात्रीमध्ये खेळताना. एक निश्चित मोठी क्रिकेट स्पर्धा संपन्न करण्यामध्ये ज्याच्यामध्ये प्रवीणजी पाटील यांचं आणि त्यांच्या सहकार्यांचं निश्चित आपण आभार व्यक्त करूया. खूप मोठा निर्णय त्यांनी घेतला आणि आज आपण पाहिलं तर या ठिकाणी कोणत्या प्रकारचा गालबोट न लागता ही स्पर्धा संपन्न होते. अर्थात प्रवीणजी पाटील यांच्या चेहऱ्यावर निश्चित हास्य मगाशी आपण या ठिकाणी पाहिलं होतं. गेली 3 रात्र ज्यांनी आपण चिंचोलीचे अनेक असे त्यांचे सहकारी ज्यांनी झोप देखील पाहिली नाही, मात्र आज ते निश्चित या ठिकाणी चांगली झोप घेऊ शकतील. मैदानाकडे आखुटबा चेंडू होता, हवेतून खेळला चेंडू येतो लॉंग लेग क्षेत्रामध्ये, तिथे शेतीशी चेंडू येईपर्यंत मात्र झेल सुटतो आणि दरम्यान 2 धावा सहजगत्या पूर्ण केल्या त्या फलंदाजी. 2 धाव मिनिटाच्या संघाला आणि या 2 धावांच्या माध्यमातून एकूण धावसंख्येचा धावपलकार जाऊन पोहोचते डबल अंकामध्ये. 2 अंकात 10 धावा, 29 धावांची अजूनही गरज आहे. 29 धावा, 200 षटक मार्गस्थ मैदानामध्ये युगल पाटीलचा पहिला चेंडू आपण या ठिकाणी पाहिला. क्षेत्रक्षण या ठिकाणी पाहिलं तर अर्थातच टाकळी संघाचं तेवढंसं चांगलं क्षेत्रक्षण पाहायला नाही मिळालं, कारण 2 झेल सुटलेत आणि त्यामुळे फलंदाजात निश्चित चांगली संधी मिळते आणि या संधीचं सोनं करायचा प्रयत्न अर्थात नैनिश आणि दीपक करताना आपल्याला पाहायला मिळतोय. शॉट दरम्यान एक शॉट पॉइंट आपण पाहताय डीप एक्स्ट्रा कव्हर, एक वाईडिश लंग युरेशन ऑफ साइडला. गोलंदाज पुन्हा एकदा आपल्या षटकातला पुढचा चेंडू युगल पाटील लेफ्ट आर्म राऊंड विकेट मारा केला. यावेळी मात्र उजवीच्या दिशेने चेंडू फेकला होता. चेंडू निश्चित कट करण्याचा प्रयत्न, चेंडू गेला शॉर्ट थर्डमॅनला. तोपर्यंत 22चा इशारा येतो म्हणजे कोणताही फटका नाही आहे. 1 धाव मिळते संघाला आणि एकूण धावसंख्येत वाढ. आता मात्र धावसंख्या धावपत्र येते ती तब्बल 11. 3 बाद. 28 धावांचं लक्ष अजूनही बाकी आहे. एक चांगलं क्रिकेट खेळलं जातंय. उपांत्यपूर्व लढत आहे. प्रत्येक षटक 12,500 रुपयाचं फेकलं जातं, कारण यातील विजेता हा संघ अंतिम फेरीमध्ये खेळेल आणि किमान 50,000चं एक पारितोषिक आपल्या नावावर निश्चित करेल. लेफ्ट आर्म ओव्हर द विकेट मारा केला होता. गोलंदाजी एंड बदलला, त्याचा फायदा त्याला निश्चित झाला. चेंडू स्वेर म्हणून घोषित होतोय. आणखीन एक धाव येते ती धावफलकावर आणि एकूण धावसंख्या येते ती 12. 27 धावांची अजूनही गरज आहे. पुढचा सामना वडगाव विरुद्ध कुलदैवत पैजारी. दोन्ही संघ या वेळ दौडू नका, कारण अजूनही आपल्याला 2 सामने खेळायचे. त्याने बक्षीस वितरण समारंभ या स्पर्धेची सांगता समारोप आपण आज करणार आहोत, त्या अर्थात मंगळवार. मैदानाकडे युगल पाटील पुढचा चेंडू फेकण्यात तयार. लेफ्ट आर्म ओव्हर द विकेट. यावेळी हा चेंडू हवेतून खेळण्याचा प्रयत्न, बराच वेळ चेंडू हवेत आहे. पूल केला चेंडूला, मिड विकेटला सुद्धा चेंडू येतोय. आणखीन एक झेल सुटले, तब्बल 3 झेल सुटले आणि नक्कीच चांगली संधी मिळते ती फलंदाजाला, अर्थात फलंदाजी करणाऱ्या बीड संघाला. 2 धावा मिळतात. धावपलकार नैनिशाच्या धावसंख्येत वाढ होती, त्याची वैयक्तिक धावसंख्या 8 आणि एकूण धावसंख्या धावपत्र येते ती तब्बल 14 धावा. बिनबाद 14, 3 झेल सुटतात. 25 धावांची अजूनही गरज आहे. सामना जर आपण पाहिला तर अटीतटीचा होण्याची शक्यता आहे, कारण झेल 3 सुटले. प्रत्येक झेल अतिशय महत्वाचा आणि त्या ठिकाणी जेव्हा एखादा संघ पराभूत होतो तेव्हा तो अर्थात ती झेल आणि त्याचबरोबर धावा किती कमी झाल्या, आपण धावा का काढल्या नाही हा प्रश्न प्रत्येक खेळाडू आपल्या स्वतःलाच विचारतो. माझ्याकडे युगल पाटील या ठिकाणी हा चेंडू हवेतून खेळण्याचा प्रयत्न, मिड विकेटला पाहूया. स्क्वेअर लेग क्षेत्र चेंडू येतो. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न करतो गोलंदाज हाताला चेंडू, मात्र त्या ठिकाणी टप्पा म्हणून चेंडू वरून गेला आणि 2 धावा सहजगत्या मिळाल्या फलंदाजांना. 2 धाव मिळतात संघाला. या 2 धावा एकूण धावफलकावर घेऊन जातात. 16च्या घरामध्ये 200 षटक मार्गस्थ मैदानामध्ये. आता मात्र 23 धावांची अजूनही गरज आहे. 23 धावा
षटकांचा जर आपण विचार केला तर आणखीन 2 षटक आहेत आणि या षटकातले चेंडू बाकी आहेत ते तब्बल 2 चेंडू बाकी आहेत म्हणजे 14 चेंडू आणि 23 धावांची गरज आहे सामना जिंकायला ते अर्थात बीड या संघाला। या ठिकाणी बॅकफुटवर गेला चेंडूला ड्राईव्ह केला चेंडू जातोय तो डीप कव्हरला तिथे शेतीशी चेंडूरी आहे दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न मात्र नकार दिला जातोय 1 धाव मिळते ती आणखीन एकूण धावसंख्येत वाढ होते आता मात्र 22 धावांची अजूनही गरज आहे। येणारे चेंडू आहेत ते 13 चेंडू आणि 22 धावा म्हणजे समीकरण जर तुम्ही पाहिलं तर तब्बल 9 चेंडू आणि धावांचा मधला फरक जर तुम्ही पाहिलं तर 9 धावांचं गरज आहे मात्र एखादा चौकार षटकार कधीच येऊ शकेल मात्र एखाद दुसरा विकेट मात्र निश्चितच ताकई संघाला एक चांगलं योगदान देऊ शकेल। तो वरिया लेफ्ट आर्म ओव्हर द विकेट पुढचा चेंडू यावेळी मात्र चेंडूला ऑन साइडला खेळलाय चेंडू जातोय तो अर्थातच लॉंग लेग आणि डीप फाईन लेग मध्ये शेतीचे चेंडू येईपर्यंत आणखीन 1 धाव मिळते संघाला आणि या एका धावीच्या माध्यमातून धावसंख्या धावपकार पुन्हा एकदा पुढे सरते तब्बल 2 षटकांचा खेळ संपतोय धावा धावपकार त्या 18 अजूनही 21 धावांची गरज आहे प्रति षटक 10.50च्या सरसने अर्थात 2 षटकांचा खेळ बाकी आहे। षटक गोलवता गोलंदाज युगल पाटीलचं तब्बल थोडंसं मागणं पडलं 10 धावा दिल्या पहिल्या षटकामध्ये राजा उकेरी यांनी तब्बल 8 धावा दिल्या एकूण धावसंख्या धावपकार आली ती तब्बल 18 येणारी 2 षटक 21 धावांची गरज आहे। ज्ञानेश या ठिकाणी खेळतोय 1 चौकाराच्या माध्यमातून तब्बल 12 धावसंख्येवर आणि दीपक 11 धावसंख्येवर आणि दीपक त्याला साथ देतोय 4 धावसंख्येवर ते येणारी 2 षटक खेळाचं भविष्य निश्चित करतात आणि या 2 षटकामध्ये कोण जाणार अंतिम फेरीमध्ये आणि किमान या अंतिम फेरीत जाताना 50,000 किमान पारितोषिक आपल्या नावावर करेल ऐकूया आमचे समालोचक सचिन कर्णक यांना। दरम्यान आयोजकांना विनंती आहे की पाणी घेऊन जायचं पाणी किती पाहिजे दरम्यान सामना जबरदस्त रंगतदार अवस्थेमध्ये येताना दिसतोय कारण चेंडू उरले ते 12 आणि धावा आवश्यक असतील 21 धावा म्हणजे सरासरी 10.5च्या सरासरीने या ठिकाणी आपल्याला प्रत्येक षटकामध्ये बीड संघाला धावा जमवायच्या आहेत। तर या ठिकाणी पाहिलं तर 6 चेंडू आणि 10.5 दरम्यान नाणेफेकी करता या ठिकाणी यायचे ते वडगाव आणि तेजारी या दोन्ही संघाच्या कर्णधारांना विनंती असेल कृपया आपण नाणेफेकीचा कौल घेण्याकरता स्टेजवरती यायचंय। पुढील होणारा सामना वेळेअभावी या ठिकाणी फक्त 3 षटकाचा खेळला जाईल दोन्ही कर्णधारांनी याची नोंद घ्यायची आहे। सामन्याकडे आपण बोलतोय सेमीफायनलचा सामना आहे चेंडू उरलेत 12 धावांची गरज आहे ती 21 धावांची गरज असेल ती बीड संघाला पण अजूनही सलामीची जोडी नैनेश आणि दीपक ही जोडी या ठिकाणी दीपकची बॅट पाहिजे तशी तळपताना दिसली नाही। पहिले 2 जर गोलंदाज पाहिले जातात तर ते हुकुमाचे गोलंदाज असतात आणि ते 2 अस्त्र या ठिकाणी वापरून झालेले आहेत ते ताकई संघाचे येणारे 2 गोलंदाजावरती थोडासा प्रेशर असेल कारण दीपक नावाचं वादळ अजूनही मैदानामध्ये आहे ज्यांनी एकाकी झुंज देऊन सगळे सामने ज्यांनी नॉटआउट मला वाटतं हाऊन या ठिकाणी काढले 3 सामने तर दीपक या ठिकाणी त्यावेळेला दीपक सारखा चिवट फलंदाज या ठिकाणी मात्र ही डोक्याची मॅच हातातून खालून देणार नाही एवढी मात्र शाश्वती दीपकला स्वतःमध्ये असेल असं या ठिकाणी आपण गृहीत धरून या सामन्याकडे पुढे चलूया। थोडंसं गडबड असेल ते गोलंदाजावरती कारण दीपक सारखा तगडा फलंदाज या ठिकाणी स्ट्राईक एंडवरती दिसतोय। दरम्यान गोलंदाज पुन्हा एकदा नरेश दरम्यान पुढचा चेंडू जबरदस्त चेंडू होता यॉर्कर लेनचा चेंडू 1 धाव निश्चित अर्थाने मिळेल ते दीपकला या एका धावेने मात्र धावसंख्येमध्ये वाढ होते धावसंख्या पोहोचते ते 19 समीकरण बदलते येणारे 11 चेंडू आणि 20 धावांची आवश्यकता असेल ते बीड संघाला विजय करतात। पुन्हा एकदा बॉलिंग वरती नरेश मुंडे तयार असेल समोर असेल तो आता नैनेश बऱ्याच वडवल आणि तेजारी दोन्ही संघाच्या करायला असेल वडगाव दरम्यान पुढचा चेंडू नैनेश बॅक फुटला जाऊन मारण्याच्या नादामध्ये मात्र मोठा मासा गाळावा लागतो नैनेशच्या फारीचा अंत या ठिकाणी येतोय नैनेश परततोय तंबूमध्ये।
धन्यवाद विजय. चला वडगाव संघ आणि कुलदैवत पेजारी संघ आपण या नाणेफेकासाठी, कारण पुढचा सामना वेळेअभावी 3 षटकांचा असणार आहे, तेव्हा दोन्ही संघांना विनंती आहे 1 षटक पॉवरप्लेचं असेल आणि 3 गोलंदाज वापरले जातील. तर वडगाव आणि कुलदैवत पेजारी या संघांना विनंती आपण नाणेफेकासाठी लगेच यायचंय, संपर्क साधा. नक्कीच या ठिकाणी नवलेश मात्र 8 चेंडूमध्ये 11 धावांची एक चांगली सुरुवात करून नवलेश आपली कामगिरी चोख बजावून तंबूमध्ये परततोय. पण ज्याच्यावरती अख्ख्या टुर्नामेंट्स मध्ये सर ज्या ठिकाणी आम्ही ग्रामीण क्रिकेटमध्ये आमच्या पंचकृषीमध्ये ज्या फलंदाजावरती सगळ्यांच्या नजरा असायच्या, तो फलंदाज हरिश्चंद्र बॅट पॅच मध्ये जातोय. पण आता मात्र या ठिकाणी स्ट्राईक हरिश्चंद्र, जर हरिश्चंद्रची बॅट लागली तर या ठिकाणी आपल्याला चौकार आणि षटकारांची अतिश बाजी पाहायला मिळेल. मात्र गोलंदाज मात्र टिकसून मारल करताना दिसतोय तो नरेश. जबरदस्त पहिला चेंडू होता, पुढचा चेंडू अजूनही तितकाच सुरेख चेंडू, फलंदाज हरिश्चंद्र मात्र त्या ठिकाणी चेंडूकडे पाहत राहिला. निर्धाव चेंडूची फेकी होते. 9 चेंडू आणि 20 धावांची गरज असणारे त्याला ताकई संघाला. आता मात्र ताकई संघ या ठिकाणी वरचढ होतोय तो बीड संघावरती. अजूनही जबरदस्त सामना या ठिकाणी पाहायला मिळणार. ताकई संघाने कमबॅक केलंय. पुन्हा एकदा नरेश बॉलिंग मार्गवरती, समोर असेल तो हरेश. पुन्हा एकदा एक जबरदस्त चेंडू, हरेश मात्र या ठिकाणी बीट होताना दिसतोय. 8 चेंडू 20 धावांची आवश्यकता. नरेश ठरतोय आता मात्र या नरेश ठरतोय मात्र या ठिकाणी आता हिरो. ताकई संघाचे प्रेक्षक मात्र या ठिकाणी जबरदस्त खुश. हरिश्चंद्रने या ठिकाणी बाद होतोय. मोठा मासा अजून एक गळाला ताकई संघाचा, बीड संघाचा. स्वतःचा संघ असल्यावर ही अडचण होते. रामदास दरम्यान पेजारी संघाचा कर्णधार या ठिकाणी आलेला आहे. वडगाव संघाच्या कर्णधाराला शेवटची विनंती असेल, येणाऱ्या 1 मिनिटात जर तुम्ही इथे आलात नाही तर तुम्हाला या ठिकाणी पेनल्टीला सामोरं जावं लागणार आहे. आता मात्र रामदास येतोय बीड संघाकडून तो फलंदाजी करता. मात्र या ठिकाणी जबरदस्त गोलंदाजी केली. आमदार कोणी हो नाही, मात्र नरेश या ठिकाणी आमदारकीच्या लेवलला जाऊन पोहोचतोय. कारण ज्या मोक्याच्या सामन्यामध्ये जशी पाहिजे तशी गोलंदाजी केली. हा सामना ताकई संघाने जर जिंकला तर खऱ्या अर्थाने या सामन्याचा हिरो ठरेल तो नरेश मुंडे. जबरदस्त गोलंदाजी. रामदास या ठिकाणी येतोय. 7 चेंडू 20 धावांची आवश्यकता असणारे ते आता विजयाकरता तारोबदार. आता मात्र दीपक आणि रामदास या फलंदाजांवरती. मात्र नरेश आता मात्र त्याच्या स्वतःचा आत्मविश्वास बलवत्तर होताना दिसतोय. कारण या ठिकाणी त्यांनी पाहिलं तर नरेशने जबरदस्त गोलंदाजी केली. बीड संघाला अक्षरशः या ठिकाणी त्यांनी पूर्णपणे जखडून ठेवलं होतं. नरेश या ठिकाणी आता बॉलिंग मार्कवरती तयार होताना. क्या बात आहे. अजून एक निर्धाव चेंडू, जबरदस्त चेंडू या ठिकाणी. एक धाव वाटतं फक्त या षटकात दिली. तो गोलंदाज नरेश यांनी धाव फलकावरती धावा येतात. 19 आता विजयाकरता 6 चेंडू आणि 20 धावांची आवश्यकता. मोठी मॅच आणि मोठा प्लेअर नरेश. फक्त 1 धाव ज्या नरेशने दिली आणि या सामन्याचं चित्र पलटून टाकलं ते नरेश याने. उपांत्यफेरीचा दुसरा लढत आपण या ठिकाणी वडगाव विरुद्ध कुलदैवत पेजारी अलिबाग या 2 संघामध्ये. आणि नाणेफेकासाठी मी आमंत्रित करतोय आमचे सन्माननीय हेमंतजी पाटील साहेबांना की आपल्या शुभ हस्ते आपण नाणेफेक करावी. दोन्ही संघांना या उपांत्यफेरीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दरम्यान या ठिकाणी या नंतर होणारे सगळे सामने म्हणजे होणारे पुढचे सामने हे 3 षटकाचे असतील.
पेदारी संघाने 5 नाणेफेकीचा कौल जिंकलेला, त्यांनी आपला निर्णय या ठिकाणी द्यायचा आहे. दरम्यान सामना रंगतदार अवस्थेमध्ये होते. 6 चेंडू आणि 20 धावांची आवश्यकता असणार आहे. दीपक पाटील ज्याने 3 सामन्यांमध्ये करिश्मा दाखवला तो स्ट्राईक वरती आहे. म्हणजे आता षटकारांची आतषबाजी या मैदानावरती झाली तर आणि तरच बीड संघ या ठिकाणी विजय होऊ शकतो. अन्यथा ताकई संघाने जवळपास सामना आपल्या खिशात घातलेला आहे. मात्र खेळामध्ये कोणतेही आपण तात्पर्य आणि तथ्य लावू शकत नाही, कारण 6 चेंडूवरती 6 षटकार देखील बसलेले आपण पाहिलेले आहे. त्यामुळे हा सामना रंगतदार अवस्थेमध्ये येऊन पोहोचलेला आहे. समोर आता गोलंदाज असेल, शेवटचं षटक घेऊन येणार आहे तो अक्षय पाटील ताकई संघाकडून. मात्र जबरदस्त गोलंदाजी केली ती नरेश यांनी. या सामन्याचं पूर्ण चित्र पलटलं. 5-6 जरी धावा आल्या असत्या तरी 14-15चं समीकरण झालं असेल, ते समीकरण तोकडं वाटलं असतं. मात्र 6 चेंडू 20 धावांची आवश्यकता असणारे ते या ठिकाणी बीड संघाला विजय करता. अक्षय पाटील आता तयार होतो तो बॉलिंग मार्कवरती. बॅटची गडा घेऊन जातोय चेंडू. दरम्यान एकच धाव या ठिकाणी मिळते. दुसरी धावे करता या ठिकाणी दीपक पाटील होते. मात्र रामदास या ठिकाणी क्रिस सोडला. दीपक पाटील एका धावेवर मात्र या ठिकाणी समाधान मानवलं. समीकरण बदलतोय. 5 चेंडू 19 धावा, म्हणजे तब्बल या ठिकाणी 3 षटकार जर येणाऱ्या 5 चेंडूत आले तर सामना या ठिकाणी बीड संघाला मिळू शकतो. अन्यथा मात्र पकड मजबूत होत होती ताकई संघाची. फलंदाजी करता होतोय तो प्रवीण. दरम्यान पुढचा चेंडू, मोठा प्रहार, चेंडू जातोय शिमारेशेवर, चौकार. या चौकाराच्या सहाय्याने धावलकर धावत होते 24. आता समीकरण मात्र या ठिकाणी 4 चेंडू आणि 15 धावांची आवश्यकता असेल. दीपकने चौकार मारल्यानंतर मात्र सामना थोडीशी आशा या ठिकाणी पल्लवित केलेल्या आहेत. मात्र येणाऱ्या पुढच्या चेंडूवरती जे काही घडेल त्याच्यावरती या सामन्याचा निकाल अवलंबून असणार आहे. रामदास स्वस्तामध्ये या ठिकाणी धावबा देऊन तंबूत परततोय. पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवर तयार होतो तो गोलंदाज अक्षय. समोर असेल तो दीपक. पंच या ठिकाणी बाहेर निघतायत. वाईट चेंडूची या ठिकाणी घोषणा होतोय. अतिरिक्त 1 धाव होईल. एका धावेने धावसंख्या पोहोचते ती 25 वरती. 4 चेंडू आणि 14 धावांची आवश्यकता असेल ती बीड संघाला. दरम्यान मोठा फटका, दीपक पाटील बाद होतोय. 3 चेंडू आणि 14 धावा. दीपक पाटीलची विकेट या ठिकाणी जाते. मोठा आदरा बसतोय तो बीड संघाला. ऋषिकेश करुणूक या ठिकाणी फलंदाजी करत होते. 3 चेंडू आणि 14 धावांची आवश्यकता. म्हणजे जवळजवळ या सामन्याचं चित्र आपल्याला स्पष्ट दिसू लागले. मात्र 3 चेंडू आणि 14 धावांचे 2 षटकार जर या ठिकाणी आले तरी सामन्यात मजा होऊ शकते. मात्र ताकई संघाचे प्रेक्षक मात्र या ठिकाणी जबरदस्त खुश असतील, कारण मोठ्या संघाला पराभूत करण्याची संधी त्यांना या ठिकाणी मिळते आहे. आणि नक्कीच या ठिकाणी हा सामना जर जिंकला तर ताकई संघ जाऊन पोहोचतोय तो फायनल मध्ये. म्हणजे अर्थातच पहिला किंवा दुसरा नंबरवरती त्या ठिकाणी ते
हक्कदार असणार ऋषिकेश. समोर असेल तो आता गोलंदाज अक्षय. दरम्यान जी गोष्ट हवी होती तीच घडली. निर्धाव चेंडू, 2 चेंडू 14 धावा, म्हणजे सामना जवळजवळ ताकई संघाने जिंकलेला आहे. फक्त आता बाकी ती औपचारिकता. पुढचे 2 चेंडू फक्त आता फेकायचे बाकी आहेत. ऋषिकेश कर्णिक पुढचा चेंडू बॅटची कडा घेतोय. टाळ्यांच्या गजरामध्ये या ठिकाणी स्वागत करतात ताकई संघाचे. 1 चेंडू 13 धावा, फायनल मध्ये पोहोचतात ताकई संघ. शेवटचा चेंडू बाकी. शेवटचा चेंडू बाकी. प्रवीण पाटील आणि ताकई संघ विजय होतोय. मोठा विजय या ठिकाणी ताकई संघाचा. अंतिम सामन्यामध्ये प्रवेश मिळतो ताकई संघाला. आणि अशा प्रकारे आपण पाहिलं तर या ठिकाणी सामना जिंकला तो अर्थात ताकई संघाने आणि अंतिम फेरीमध्ये प्रवेश केला. ताकई संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. बीड संघाने निश्चित चांगली खेळी केली या संपूर्ण स्पर्धेमध्ये. मात्र दुर्दैव त्यांचा होतं की त्यांची फलंदाजांनी हाराकिरी केली आणि त्या ठिकाणी मात्र त्यांना पराभव स्वीकार लागला. हरकत नाही, उपांत्य फेरीमध्ये निश्चित एक पारितोषिक त्यांना निश्चित लागू. आणि या सामन्यातील उत्कृष्ट खेळाडू अर्थात सामनावीरचा पारितोषिक नरेश याला आपण विनंती करतो की त्यांनी यायचं आहे, जिथे त्यांनी तब्बल 2 विकेट प्राप्त केले होते आणि तिथे खरं तर सामना फिरला होता. तो नरेश मुंडे या सामन्याचा मानकरी. यानंतर पुढचा